अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। लोरे नंबर 2 येथील माध्यमिक विद्यालयाच्या मागील पडक्या विहिरीत पडून बिबट्याचा मृत्यू झालाय। हा प्रकार विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आला। वन विभागाने बिबट्याला बाहेर काढून त्यांच्यावर करूळ इथं त्याची विल्हेवाट लावली। पाण्यात बुडून बिबट्याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागाने व्यक्त केलाय। लोरे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी शाळेच्या मैदानावर क्रिकेट खेळत होते। या दरम्यान त्यांचा चेंडू शाळेच्या मागील बाजूला असलेल्या विहिरीकडे गेला। चेंडू शोधताना त्यांनी विहिरीत डोकावून पाहिलं असता विहिरीत बिबट्या तरंगताना दिसला। त्यांनी ही माहिती शाळेच्या मुख्याध्यापकांना दिली। त्यांनी घटनास्थळी येऊन खात्री केल्यानंतर गावचे पोलीस पाटील लहूराव राणे यांना याबाबत कळवलं। पोलीस पाटलांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिल्यानंतर वनपाल हरिलाड कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले। मृत बिबट्याला विहिरीतून बाहेर काढून त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं। त्यानंतर वन विभागाच्या करूळ तपासणी केंद्रानजीक त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले। यावेळी सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, वनक्षेत्रपाल राजेंद्र कुणकीकर, वैभववाडी वनपाल हरिलाड, दिगवळे वनपाल सर्जेराव पाटील, अतुल खोत यांच्यासह वन विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते। मृत पावलेल्या बिबट्या हा 3 ते 4 वर्षांचा होता। भक्ष्याच्या शोधात तो विहिरीत पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।